शेवटचा दिवस व्हिएतनाममधला छान वाटतंय आणि वाईट पण वाटतंय. म्हणजे मी परत चाललोय, छान गोष्ट आहे. आणि संपली ट्रिप, आता पुढच्या ट्रिपची वाट बघायची. काय व्हिएतनामच्या डोंगरातली सापा ही जागा सुद्धा मला फार आवडली. निवांत 3 दिवस मुक्काम केला. अजून पण काही जागा बघण्यासारख्या होत्या, म्हटलं पुढच्या वेळेसाठी ठेवून देऊ. आम्ही सापासाठी आलो. पाऊस सुरू झाला आहे आणि आता इथून बस पकडू हनॉयला. सकाळपासून पाऊस होता. थोडी खरेदी केली आणि परतीसाठी गाडी पकडली. दिवसभरातला वेळ तसा प्रवासातच जाणार होता. हनॉयला हॉस्टेलवर बॅग ठेवली आणि इथली नाईट लाईफ बघायला बाहेर पडलो. रात्रीचे 11 वाजले आणि गजबजाट, एकदम गजबजाट. टाईट होऊन आला ना बाहेर जायचं. अचानक पोलीस आले आणि सगळा रस्ता क्लिअर केला. बराच नाद केला, बरीच धमाल केली आज. आणि उबर आलेली आहे. 1 वाजता आपण चाललो हॉस्टेलवर. पोलिसांचे छापे पडायला लागले तशी मी गुपचूप हॉस्टेलची वाट धरली. हॉस्टेलच्या बेसमेंटमध्ये मस्त पूल टेबल होता. What's your name? Swapnil. Sok. Swapnil. Swapnil. And yours? Nadal. Nice. पुन्हा एकदा उबरवारी. हनॉयमध्ये आहोत आपण आणि एका मॉलमध्ये चाललो आहोत. आणि आपला ड्रायव्हर. अचानक पाऊस सुरू झालेला आहे. ते वादळ आले काही ठिकाणी व्हिएतनाममध्ये. म्हणजे होईयानला आपण होतो, जे फोटो काढले त्या जागी आता पूर आलाय आणि फार वाईट परिस्थिती आहे. ते एकदम क्लायमेट बदलत राहत आहे. पावसाने चांगलाच जोर धरलेला. बऱ्याच ठिकाणी पूर सुद्धा आले होते. काही दिवसांपूर्वी पाहिलेल्या जागा पाण्याखाली बघून वाईट वाटलं. 11चं फ्लाईट होतं. 11 वाजत आले. कंटाळा आला, झोप यायला लागले मला. फ्लाईट डिले आहे अर्धा तास. याला आम्ही वेळेत यायचं आणि फ्लाईट डिले. पावणे 2 वाजल्यात. आपण पुन्हा होचिमिनमध्ये आलो आहोत. जाम झोप येते. आणि आपली बॅग आलेली आहे वजनदार. आता तिला घेऊन रात्री अपरात्री भटकायचं आपल्याला. बॅग हलकी वाटते. सामान काढून त्यांना नाही घेतलं काय. आणि या ठिकाणी आपल्याला उबर सर्व्हिस मिळालेली आहे आणि ती पण स्वस्तात. म्हटलं रात्र कुठे काढायला लागते काय माहिती, पण नाही, आपण पोचणार आहे हॉस्टेलला. उबरने माती केली. त्यांचा तो पॉइंट असतो ना, इथे बेटा तिथे बेटा, नाही सापडला. बॅग घेऊन किती वेळ चालणार, 25-30 किलो. मग आता मी मीटरवाली टॅक्सी केली आहे. आता त्याने घोडा नाही लावला पाहिजे. फक्त आपल्याला भर रस्त्यात सोडलेलं आहे. आता ह्या गल्लीत शोधूया आपला मुक्काम. पुन्हा आपण डिस्ट्रिक्ट 1च्याच जवळ आलोत. फायनली आम्ही पोचलो. आपल्याला एक मित्र भेटलाय आणि हे हॉटेल आहे. आता हे फक्त कोणीतरी येऊन उघडलं पाहिजे. Where you from? I'm from South Korea. Korea? Yeah. Where are you from? India. India. Nice to meet you. Yeah, hi.
हॉस्टेलने नवीन येणाऱ्या लोकांची नावं मस्त लिहून ठेवली होती बोर्डवर. आगळं वेगळं स्वागत. ही होती आपली कालची डॉर्मेटरी. आणि आज आज आपल्याला प्रायव्हेट रूम मिळालेली आहे. काल ॲक्च्युली फुल होती. आपल्याला रूम मिळालेली आहे 302 सजाय मॉथ. येस, आपली रूम आहे एवढीशी. हा एक बेड. हा दरवाजा बंद केल्यावर आपल्याला कदाचित बाथरूम दिसेल. हो, जेवढी रूम आहे तेवढंच बाथरूम आहे. एवढ्याशा जागेत आपल्याला आता पॅकिंग उद्या निघताना एअरपोर्टसाठी पॅकिंग वगैरे करायची. धमाल. मजबूत पाऊस सुरू झालेला आहे आणि आता आपण चाललो सुपर मार्केटला. बघूया काय काय मिळतंय. नोव्हेंबर महिना असला तरी इथे पावसाळा सुरू आहे आणि सगळे पोंचो घालून बसले आहेत. आणि आपल्या उबर ड्रायव्हरचं पोंचो खास आहे. त्यात त्याने गाडी पण कव्हर केली आहे, मोबाईल पण कव्हर केला आहे आणि स्क्रीन डिस्प्ले पण आहे त्याच्यात. आजचा आपला व्हिएतनाममध्ये शेवटचा दिवस आणि आपल्याला कोण भेटलं असेल? गेस. मी भेटली आपल्याला. हाय मी कशी आहेस? कशी आहे? बरी आहे का? आमचं जेवण आलेलं आहे. हिने आज पण काहीतरी मागवलं डेंजर. फळभाज्या, फुलभाज्या. थँक्यू. मी मदतीला आली आणि तिने मला एका सुपर मार्केटमध्ये घेऊन गेली आणि तिने खूप स्वस्त होतं ते. म्हणजे मी ज्या गोष्टी घेणार होतो त्या मला जवळपास अर्ध्या किमतीत पडल्या नॉर्मल मार्केटपेक्षा, जे मला माहीत नव्हतं. पुढची टास्क आहे की हे सगळं सामान 25 किलोत बसवायचं आहे. म्हणजे फ्लाईटचं जे मी तिकीट काढलं ते 25 किलोचंच काढलं. त्यामुळे मजा येणार आहे आता रात्री पॅकिंग करताना. तर पोरांनो, आज आपण मीला दाखवून देऊ की 1 महिन्यात आपण काय शिकलो ते. पास घेतलं की नाही? जमते की नाही आपल्याला? आता मी काहीही खाऊ शकतो. मीने प्रवास सुरू करण्याच्या आधी ती फिरलेल्या जागांची माहिती दिली होती. पुन्हा भेटल्यावर तिने मला उलट प्रश्न केला. म्हणाली, आता तू माझ्यापेक्षा व्हिएतनाम जास्त फिरलायस, आता तू मला सांग व्हिएतनामबद्दल. मग मस्त मैफिल रंगली आमची. व्हिएतनाम मधला शेवटचा दिवस आणि आता रजा घेतो आणि लवकरच भेटू एखाद्या वेगळ्या देशात धमाल करत. काय मी बरोबर का नाही? कॅनडात मी कॅनडात भेटणार आहे. ओके, बाय. शेवटचा दिवस व्हिएतनाम मधला. छान वाटतंय आणि वाईट पण वाटतंय. म्हणजे मी परत चाललोय, छान गोष्ट आहे. आणि संपली ट्रिप. आता पुढच्या ट्रिपची वाट बघायची. काय बॅग भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. म्हणजे खूप मोठी आहे. हे लास्ट पॅकिंग असेल. फक्त ते वजनात बसलं पाहिजे फ्लाईटच्या. खरं तर इंटरनॅशनल फ्लाईटसाठी तुम्ही 3 तास अगोदर एअरपोर्टवर येणं अपेक्षित असतं आणि मी अजून हॉस्टेलवरच होतो. मोठी बॅग परफेक्ट 25 किलोची झाली आहे आणि छोटी बॅग 7 किलो. पैसे भरतोच आहे एक्स्ट्रा लगेजचे, ते सोडायचं कशाला? कट टू कट. चला आता फ्लाईट सुटायची. पळा. आपण रिसेप्शनला आहोत हॉस्टेलच्या आणि आता आपली धडपड चालली आहे तिकीट प्रिंट करायला. आणि हिला कदाचित प्रिंट काढता येत नाही. पासपोर्ट मिळाला आहे. आता 2च तास उरलेत फ्लाईटच्या आधीचे. Okay, is it nearby? No, you walk about 10 minutes. पोरीने आपल्याला प्रिंटआउट काही दिली नाही. ची साईड मी नेहमी विसरतो.
वेअर इज क्रेझी बफेलो? दिस साईड. ओके ओके थँक्स. क्रेझी बफेलोच्या अपोजिट साईडला जायचं एवढं माहीत होतं मला. जगात चांगल्या माणसांची कमी नाही, फक्त पैसे द्यायला लागतात. 20,000 डॉंग 60 रुपयाला पडते आपल्याला प्रिंट. ठीक आहे, एअरपोर्टवर गोंधळ घालण्यापेक्षा हे ठीक आहे की नाही. प्रिंट देणारा माणूस पण कमालीचा निवांत. हा मूर्ख माणूस काय करतोय? इथे होता, इथून यायचं ना डायरेक्ट. हा दुनिया फिरत बसला आहे. माझी फ्लाईट आहे इकडे, कळत नाही घ्यायला. काय याने पण सांगितलं लवकर जा, तुझी फ्लाईट आहे. आणि उबरवाला कुठे फिरतोय काय माहिती. प्लॅन असा होता की मी प्रिंट घेतल्या उबरमध्ये टाकेन, असा शॉट घ्यायचा होता. तो उबरवाला फिरतो इकडे तिकडे. घाम फुटला ना राव आता. कोणाचं काय तर कोणाचं काय. काय राव असं करतात का? किती लेट. चलो एअरपोर्ट. याला किती शिव्या घालू आता मी, आणि याला काय समजणार आहे माझं दुःख. हळूवार आयुष्य याचं, निवांत काढली. जगातले सगळे सिग्नल माझ्याच नशिबाला येऊन थांबले. थांबली परत गाडी. ह्या एकाच सिग्नलला 3दा थांबलो. गाड्या हलतच नाही आहेत. सुटलो. मोठा रस्ता आला. अर्धा तास एकाच चौकात होतो. मला आता 60. शिट, अर्धा तास एवढा वाईट होता. आता मोठा रस्ता लागला आहे. ॲटलिस्ट आशा वाढलेली आहे. दिसलं बाबा इंटरनॅशनलचं गेट. अजून गॅसवरच आहे मी. मला आत घेतलं पाहिजे, बॅग घेतली पाहिजे, सगळं सुरळीत झालं पाहिजे. या घ्या बाबा एकदा माझी बॅग. रडेन ना तुम्ही आता इथे. इंडिया. साला आपलं नाव आधीच खराब आहे सगळीकडे, माहिती आहे तुम्हाला. इंडियातनं म्हटलं की लोक अशी बघतात. दर्द जिंदगी. कुलालंपूर. घेतली बॅग. तर आपली बॅग घेतलेली आहे. म्हणजे आपण आता जातोय, म्हणजे जे तिकीट काढलं त्याच फ्लाईटने जातोय. किती छान वाटतं ना बॅग घेतल्यानंतर. इथे एअरपोर्टवर वाट बघत असताना आपल्याला एक इंडियन जोडपं भेटलं. गप्पा झाल्या, ओळख झाली, आणि त्यांनी थेपले दिलेले आहेत आपल्याला खायला. इंडियात पोचायच्या आधी इंडियन फूड मिळालेलं आहे, सही की नाही? येस. तर ह्या आंटीने आपल्याला दिलं खायला. अंकल मी धोक्याला अंकल. त्यांची 2 छोटी नातवंड. ड्रॉइंग दिखावाय. अच्छा. फ्लाईटने जायच्या आधी फ्लाईटचं चित्र काढलेलं आहे याने. व्हिएतनामवरून उडणाऱ्या विमानाने सुद्धा व्हिएतनाम करन्सी घेण्यास नकार दिला. म्हणाले एक वेळ इंडियन रुपीज चालतील, पण ह्या प्लास्टिकच्या नोटा नाही घेणार. माझ्याकडे आपल्या ज्या काही नोटा होत्या त्या पाऊचमध्ये कधीतरी ठेवून दिलेल्या, आणि ते पाऊच कार्गोमधल्या बॅगेत, जी मला डायरेक्ट मुंबई एअरपोर्टवर मिळणार होती. आता 10-12 तासांचा उपवास.
जाता जाता आणखी एक दर. पैसा असेल तर तुम्ही हवं ते विकत घेऊ शकता. या वाक्याला सुद्धा स्टार मार्क आहे. कंडिशन्स अप्लाय. शांत खिडकीतून बाहेर बघत बसलो, ढगांचे पुंजके बघत, 40 दिवसांचा प्रवास आठवत. केवढी सुंदर ट्रिप झाली होती. काय खुश होतो मी. एकट्याने पिंजून काढलेला एक भन्नाट देश व्हिएतनाम. कशी वाटली तुम्हाला ही व्हिएतनाम सिरीज? आम्हाला नक्की कळवा. बऱ्याच जणांच्या मनात ह्या ट्रिप बद्दल काही प्रश्न असतील, ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. पुढचा भाग बजेट ब्रेकडाऊन, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि काही भन्नाट किस्से.